विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्समध्ये तुमचं स्वागत आहे। आज 1 जून आहे। बाळांनो, पूर्वीचे दिवस आठवा की जून महिना सुरू झाला की शाळा आता सुरू होणार याची चाहूल लागायची। ओके, मग बरीचशी मुलं खुश असायची, अरे वा शाळा सुरू होणार, परत मजा दंगा। ओके, नाही चुकलं, बरीचशी नाही, फार थोडी मुलं खुश असायची आणि आपल्यासारखी बरीचशी मुलांना दुःख व्हायचं, अरे बाप रे सुट्टी संपत आली। पण गेली 2 वर्षांना कोविडने काही चान्सच दिला नाही। आपल्या लक्षात घ्या, कंटिन्युअसली लॉकडाऊन सुरू आहे, लॉकडाऊन सुरूच आहे बाळांनो। मधले 2-3 महिने एन्जॉय केलं लोकांनी, पण पुन्हा तीच परिस्थिती, ते अशा भयानक परिस्थिती। ओके, आणि न्यूज चॅनलवाले काही कमी पडायला तयार नाहीत। कालच एका न्यूज चॅनलवर बघितलं मी की अहमदनगरमध्ये काहीतरी 1000 बालके कोविड पॉझिटिव्ह, तिसरी लाट सुरुवात, लोकांच्या मध्ये घबराट। बाप रे, यांना काय दुसरं कामच नाही आहे। आता 12च्या मुलांसमोर काय परिस्थिती आहे, शाळा सुरू होय आपल्यासाठी नाहीच आहे, लक्षात घ्या, कॉलेज वगैरे। आपल्यासाठी मेन प्रश्न आहे CET केव्हा। ओके, याच्यावर आपण 2 मिनिटात बोलूया आपण, पण त्याच्या अगोदर मला थोडंसं क्रॅश कोर्स बद्दल तुम्हाला सांगायचं आहे बरं का। प्लीज 2 मिनिटं ऐकून घ्या। क्रॅश कोर्स 3 तारखेपासून सुरू करतोय आपण। CET होईपर्यंत तो चालणार आहे, 1 महिन्याचा कोर्स नाही आहे, लक्षात घ्या। CET होईपर्यंत, CET केव्हा माहित नाही, आपण करणार आहे डिस्कस, तोपर्यंत तो चालणार आहे। तोपर्यंत 11-12 स्टँडर्डचा पोर्शन संपवायचा आहे। ओके, आता थोडंसं CET बद्दल बोलूया आपण। मेन पॉइंट काय बघा, लक्षात घ्या की जून महिना सुरू आहे, पॉसिबिलिटीज नाही आहे की जूनमध्ये CET होईल म्हणून, शक्यच नाही आहे। दुसरी गोष्ट, जुलैमध्ये होणारे एक्झाम पोस्टपोन झालेले आहेत। मग कुठल्या एक्झाम असतील त्या पोस्टपोन झालेल्याच आहेत, याचा अर्थ इथं पण पॉसिबल नाही आहे। मग CET जर झालीच तर होणार ऑगस्टमध्ये। त्यात आणखीन काही व्यक्तींनी ऑब्जेक्शन घेतलं की एक्झाम व्हायलाच पाहिजे, विद्यार्थ्यांच्या भवितव्याशी खेळू नका। अशा वेळेस जर बोर्ड न ठरवलं घेऊया बोर्डची एक्झाम ऑगस्टमध्ये, तर CET आहे सप्टेंबरमध्ये। ओके, तुमच्या लक्षात आलंय? त्यानुसार मग आपल्याला 11-12चं प्लॅनिंग हे करावं लागणार आहे, लक्षात घ्या, करावंच लागणार आहे, महत्वाचं आहे। कारण कसं आहे माहिती आहे का की बोर्डची एक्झाम जेव्हा डिक्लेअर होईल ना बाळांनो, मला माहित आहे 90% मुलं CETचं बंद करून बोर्डचा अभ्यास सुरू करणार आहेत, किंवा आता पण बरेच जण थांबलेतच, महिनाभर वाट बघतात, बघू काय होतं असा विचार करतात बरेच जण। ओके, म्हणजे तुमच्या लक्षात आलं की ऑगस्ट पर्यंत CET होणार नाही, मान्य आहे। मग या 2 महिन्यातच आपल्याला 11-12, माझं तर तुम्हाला सजेशन काय माहिती आहे का की जून आणि जुलैच्या पहिल्या दुसऱ्या आठवड्यापर्यंत सगळाच पोर्शन संपवा पाहून। ऑगस्टमध्ये जरी बोर्ड झाली ना तरी 15 दिवस पुरेसे आहेत त्यावेळेस बोर्डची तयारी करायला, लक्षात घ्या। 15 ते 20 दिवस पुष्कळ झालं। ओके, आता मेन पॉइंटकडे मला यायचं आहे थोडंसं की क्रॅश कोर्समध्ये थोडंसं मला सांगायचं आहे काय बघा, इथे शेड्यूल कसं असतं तुम्हाला मी सांगतो। क्रॅश कोर्स तुम्हाला माहिती आहे की सकाळी आम्ही व्हिडिओ अपलोड करतो, DPP सॉल्विंग, डाऊट सॉल्विंग सगळं करतो। पण क्रॅश कोर्स इम्पॉर्टंट का आहे मी तुम्हाला सांगतो की इथं आम्ही टॉपिक वाईज टेस्ट डेली घेतोय, आठवड्यातून एक ग्रुप टेस्ट घेतोय, पुन्हा सगळा कंप्लीट झाल्यानंतर नंबर ऑफ फुल लेंथ मॉक टेस्ट होणार आहेत, आणि या गरजेच्या आहेत बाळांनो। टेस्ट त्याचं अनालिसिस याशिवाय स्कोर आपला इम्प्रूव्ह होणारच नाही, लक्षात घ्या। तुम्ही युट्यूबवर कुठलंही चॅनल बघा, कुठल्याही मुलाचा इंटरव्ह्यू बघा, जो टॉपर आहे सगळ्यांचं एकच म्हणणं असणार आहे, फुल लेंथ मॉक टेस्ट। ओके, मॉक टेस्ट दिल्याच पाहिजे, जेवढ्या तुम्हाला अवेलेबल तेवढ्या मॉक टेस्ट दिल्या पाहिजेत, आणि ह्या आम्ही क्रॅश कोर्समध्ये देतोय। ओके, प्लस तुम्हाला सांगू का 11 स्टँडर्डचा अभ्यास आता बऱ्याच जणांनी 11 मध्ये केला नव्हता, मध्ये पुन्हा लॉकडाऊन, ऑलरेडी 12 संपून पुढचा आपण पिरियड ऍक्च्युली पुढच्या वर्षात एंटर केलोय आपण, बरोबर आहे। तरी मग 11चा अभ्यास राहिलाय भरपूर आपला, मग तो आम्ही कव्हर करणार आहे। ओके, सध्या तुम्हाला माहित आहे की इंटिग्रेशन आणि ऑसिलेशनची सिरीज आपण सुरू ठेवले। ऑसिलेशनचे PYQ सिरीज बऱ्याच मुलांना आवडले, पण मला माहिती आहे टॉपर्सना कदाचित ती आवडणार नाही आहे, कारण माझी मेथड कशी आहे, एकदम सिंपल लेवलनं मी घेतोय। क्रॅश कोर्स 1चा आम्हाला अनुभव आला की बऱ्याच मुलांचा अभ्यास नसल्यामुळं प्रॉब्लेम क्रिएट होतोय, तर क्रॅश कोर्स 2 मध्ये आम्ही बदल काय करतोय की अगदी बेसिक। ओके, म्हणजे हॅलोजन डेरिव्हेटिव्ह घेताना आम्ही एका लेक्चरमध्ये न कंप्लीट करता 2 पार्ट केले, तसंच आम्ही अल्कोहोल फिनॉल इथरचे पण 2 पार्टमध्ये कन्वर्ट, अल्डिहाइड, कीटोन, ऍसिड एका लेक्चरमध्ये आम्ही घेणारच नाहीये, लक्षात घ्या। ओके, डेरिव्हेटिव्ह आम्ही 4 पार्टमध्ये घेतलं होतं, तसंच इंटिग्रेशन मला भरपूर पार्ट्स करावे लागणार आहेत। आता हे जे इंटिग्रेशन मी घेतोय ते त्यासाठी निदान बेसिक क्लिअर करण्यासाठी हे इंटिग्रेशन गरजेचं आहे, पण क्रॅश कोर्सची मेथड वेगळी असणार आहे, थोडं का होईना शॉर्टकटकडे वळावं लागणार आहे, लक्षात घ्या। ओके, आता मेन पॉइंट काय होतोय बघा की मी इथे एक नंबर दिलाय, गेल्या 1-1.5 महिन्यापासून ना मी जास्त करून कुणाचे फोन कॉल रिसिव्हच करू शकलो नाही। ओके, कोर्स लॉन्च करायच्या अगोदर ऍडमिशनचे 10 दिवस कॉल रिसिव्ह करत होतो। ओके, म्हणजे आमचे 2-3 नंबर दिलेले होते ते पण कमी पडतायत, आम्ही हा नवीन नंबर देतोय। ओके,
या नंबरवर तुम्ही ॲडमिशनसाठी कॉल करू शकता. अगदी मी तुम्हाला सांगू का, 8th स्टँडर्ड, 9th स्टँडर्ड, 10th स्टँडर्ड, 11th, 12th रेग्युलर, त्याचबरोबर तुम्हाला क्रॅश कोर्सची पण माहिती हवी असेल तर या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता. ओके, तुम्हाला दिवसभर या नंबरवर सर्व्हिस दिली जाईल. ओके, कारण मला ते पॉसिबल होत नाही. एकदा का क्रॅश कोर्स सुरू झाला ना, डाऊट क्लिअरिंग सेशनमध्ये तर मी एकही फोन रिसिव्ह करत नाही. ओके, मग मुद्दा असा होतोय, ओके, क्रॅश कोर्सबद्दल भरपूर माहिती सांगून झाली तुम्हाला. डाऊट क्लिअरिंग ही 10 ते 1 असतो, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. म्हणजे एकंदरीत मला काय करायचं होतं की माझी इच्छा आहे जास्तीत जास्त मुलांनी क्रॅश कोर्स जॉईन करावा. ऑलरेडी रिस्पॉन्स खूप छान आहे. ओके, त्याच्याबद्दल तुमचं धन्यवादच बाळांनो. बरीचशी मुलं क्रॅश कोर्सला जरी जॉईन नसली तर 2 ते 3 हजारच्या आसपास मुलं रेग्युलरली असे व्हिडिओ बघतायत. ओके, त्यांचे पण मी मनापासून मी आभार मानतोय. क्रॅश कोर्सची फी आपण तुलनेत कमीच ठेवलेली आहे, अफोर्डेबल ठरेल अशीच ठेवलेली आहे, लक्षात घ्या. ओके, बरं, आता तुमचा सपोर्ट हवाच. आणि सगळ्यात महत्त्वाचं बरं का, की CET होईपर्यंत अशा सिरीज तर सुरूच राहणार आहेत, लक्षात घ्या. CET होईपर्यंत मॉक टेस्ट, डेली टेस्ट, क्रॅश कोर्सच्या मुलांबरोबर यश, कार्तिक, प्रथमेश हे सुद्धा तुम्हाला प्रोव्हाइड करतच राहणार आहेत. इव्हन आज पण एखादी टेस्ट असेल त्याची पण लिंक आम्ही प्रोव्हाइड करतो. जे नवीन मुलं चॅनलला जॉईन झालेत तुम्ही समजून घ्या, प्लेलिस्ट ऑलरेडी यांच्या तयार आहेत, भरपूर प्लेलिस्ट तयार आहेत. मला वाटतं 800 पेक्षा जास्त व्हिडिओज आहेत चॅनलवरती. ओके, ऑलमोस्ट सगळा पोर्शन कव्हर केलेला आहे. तुम्ही ते बघा, चांगला अभ्यास करा. बेस्ट ऑफ लक. धन्यवाद.